बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया पुण्यातील काही विशेष घडामोडी. निवडणूक आयोगाकडून राजकुमार ढाकणे यांचा उमेदवारी अर्ज गहाळ केल्याप्रकरणी ढाकणे यांनी निवडणूक अधिकारी अजित देशमुख यांच्या विरोधात राज्य निवडणूक अधिकाऱ्याकडून निवेदन देण्यात आले. राजकुमार ढाकणे यांनी मनसे पक्षाकडून उमेदवारीसाठी अर्ज भरला होता. यासाठी त्यांनी अर्जासाठी लागणारे सर्व कागदपत्रे येरवडा क्षेत्रीय कार्यालयात जमा केले होते असे आयोगाकडून पत्रताही करण्यात आले होते. परंतु निवडणूक आयोगाकडून त्यांचा अर्ज रद्द करण्यात आला. यासाठी आयोगांकडून शौचालय दाखला जोडलेला नाही असे कारण देण्यात आले. परंतु सर्व कागदपत्रे दिले असूनही आयोगाकडून हे दाखले गहाळ करण्यात आले आहे असा आरोप त्यांनी यावेळी केला. तसेच ढाकणे यांच्याच नाही तर बरेच उमेदवारांचे अर्ज कर्मचाऱ्यांकडून गहाळ केले आहे. यामागे कोणीतरी विरोधक आहे असाही आरोप त्यांनी केला. आयोगाकडून हा बोंगळा कारभार होत आहे यासाठी राज्य आयोगांनी कारवाई करण्यात यावी असे निवेदन ढाकणे यांनी केले. तसेच त्याची शहानिशा करून उमेदवारीसाठी मान्यता देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली. महापालिका निवडणुकीचे रणसंग्राम सुरू झाले आहेत. पॅनलही ठरले आहेत. उमेदवार प्रचारासाठी सज्ज झाले आहेत. मात्र हे उमेदवार प्रचार करताना त्यांनी काय कामे केली आहेत याची उत्सुकता नेहमीच नागरिकांना सामान्य जनतेला राहिलेली आहे. अशीच जनतेची काय कामे केली आहेत, विकासाची काय कामे केली आहेत हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक 39 मनसेच्या रणरागिणी ज्योती कोंडे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांनी आतापर्यंत काय विकासाची कामे केली आहेत आणि त्यांचे व्हिजन काय असणार आहे. मॅडम, आपल्याला राजकारणाचा वारसा नसतानाही राजकारणात येण्याची प्रेरणा कशी निर्माण झाली? नमस्ते, मी ज्योती कोंडे. मी माझं बालपण तसं धनकोडीमध्येच गेलं. मी ह्या धनकोडीची लेकही आहे आणि सूनही आहे. आणि राजकारणात वारसा म्हणजे सर्वसामान्य कुटुंबामध्ये काय काय प्रॉब्लेम्स असतात हे मी माझ्या जवळून लहानपणापासून बघितले. ते प्रॉब्लेम्स मी फेस केले, त्यामुळं समोरची जी व्यक्ती आहे तिला काय प्रॉब्लेम्स असतात हे मला लगेच जाणवतात. आणि असं करत असतानाच मी माझं लग्नही धनकोडीमध्येच कोंडे फॅमिलीमध्ये झालं. त्यानंतर मी बचत गटाच्या माध्यमातून कार्य माझं चालू झालं. बचत गट चालू करत असताना सर्व महिलांच्या समस्या मी जाणून घ्यायला लागले. सगळे समस्या सोडवत असताना मला एक जाणवलं की महिला ही चूल आणि मूलमध्ये अडकली आहे. त्यापेक्षा वेगळं एक आयुष्य असतं, एक वेगळं जग असतं. ह्यामध्ये जर त्या महिलेचे विचारसरणीमध्ये जर फरक झाला तर खूप काही प्रगती होऊ शकते. म्हणून एक महिला शिकली तर त्या घर शिकवते, त्या पद्धतीनं विचार केला तर मी मग त्यानंतर बचत गट स्थापन केले. 125 बचत गट होते माझे आहेत. आणि हे गट स्थापन करत असताना महिलांच्या मला समस्या कळल्या. त्या समस्या सॉल्व करत असताना कुठंतरी एक जाणवलं की समाजकारणाला जर राजकारणाची जोड मिळाली तर मी उत्कृष्ट पद्धतीने काम करू शकेल. आणि त्यानंतर मला राजसाहेबांचे ध्येय उद्दिष्ट आवडले, विचार आवडले. त्या विचारांना प्रेरित होऊन मी माझा मनसेचा प्रवास सुरू केला. मॅम, आपण बोलला की आपण 125 बचत गट चालवता वगैरे, तर असे अजून आपण कोणती सामाजिक कामे केली बचत गटाव्यतिरिक्त? मी बचत गटाव्यतिरिक्त महिला सबलीकरणावरती सगळ्यात जास्त काम केलं आहे. म्हणजे महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहता यावं यासाठी ब्युटी पार्लर, फॅशन डिझायनिंग, जॅम, जेली, ज्यूस, सरबत, लोणची, आणखीन 36 प्रकारचे मसाले, नंतर इन्स्टंट पीठ, कापडी बॅग शिवणे, कागदी बॅग तयार करणे, हे ज्या कोर्सेस आहेत ह्या कोर्सेसच्या माध्यमातून मी महिलांना सबलीकरणाच्या दृष्टीने सगळं काही पायाभूत सुविधा निर्माण करून दिल्या. आणि त्यामधून महिलांनी त्या बचत बाजार लावले. बचत बाजारामधून महिला प्रेरित झाल्या आणि त्यांनी स्वतःचं बुटीक टाकलं आहे. काही महिलांनी पार्लर स्वतःचे उभे केले आहेत. आपल्यामध्ये काही महिलांनी मोठा मसाल्याचा एक एकराचा म्हणजे बचत गटातून
शहरामधून तयार झालेला उद्योग आज तो तुम्ही पाहिला तर 1 एकरामध्ये आहे पठारावरती. तो एका साधारण बचत गटामधून तयार झालेला आपला आहे. सुरुवातीपासून महिलांना विविध प्रकारचे ट्रेनिंग देऊन त्यांना महिला सबलीकरणाकडं जास्त कल दिला मी. आपण बोलला की समाजकारण करण्यासाठी मला कुठेतरी जाणीव झाली की मी राजकारणात यायला पाहिजे. जर आगामी निवडणुकीमध्ये आपण निवडून आला तर आपले विजन काय असेल, आपल्या कामाचे नियोजन कसे आहे? माझं पहिलं कार्य असेल ते महिलांसाठी असेल की मी महिलांसाठी गृहउद्योग निर्माण करेल. त्यासाठी महिलांची मला जोड आहे. त्याच जोडीनं मी ते महिला गृहउद्योग महिला सबलीकरणावरती जे आजवर काम केले ते गृहउद्योगामध्ये मी सुरुवात करेल. दुसरी गोष्ट म्हणजे आजची मुलं व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्ये अडकलीत, तर त्या मुलांसाठी एक क्रीडा नर्सरी तयार करण्याची माझी इच्छा आहे की त्यामधून म्हणजे जसं संकुलन मोठं असतं त्यातलं मिनी संकुलन हे माझ्या भागात माझ्या धनकुडीत असावं, जेणेकरून माझी आत्ताची पुढची पिढी जी आहे ज्यामध्ये माझा भारत घडणार आहे ती पिढी जर व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्ये अडकली असेल तर ती त्यामध्ये न अडकता एक सरकारी प्रशिक्षक नेमून म्हणजे त्यांचं संगोपन आणि डेव्हलपमेंट ही सगळी त्या क्रीडा संकुलनमधून व्हावी अशा हिशोबाने क्रीडा नर्सरी मी चालू करणार आहे मुलांसाठी. नंतर महिलांसाठी लायब्ररी चालू करणार आहे. आणि माझ्या प्रभागामध्ये जे काही लोडशेडिंग होतं ते लोडशेडिंग न होण्यासाठी किंवा ते लोडशेडिंग कमी करण्यासाठी मी सौर ऊर्जेचा प्रत्येक सोसायटीची आणि जनतेची मदत घेऊन सौर ऊर्जा प्रकल्प राबवून माझा प्रभाग हा अंधारमय न ठेवता प्रकाशमय कसा होईल ह्यावरती मी जास्त भर देईल. आपण राजकीय प्रतिस्पर्धी कोणाला समजता? मी राजकीय प्रतिस्पर्धी ही कोणाला समजत नाही, मी स्वतःला समजते. कारण आजपर्यंतचा वारसा आहे, राजकारणाचा जो वारसा आहे की महिलेच्या पाठीमागे कोणतरी पुरुष असतो, म्हणजे घरातले मिस्टर किंवा तिच्या फॅमिली रिलेशनमधले अशा महिला राजकारणामध्ये येतात आणि कुठलीही समस्या सोडवायची झाली तर मिस्टरांचा आधार घेऊन सोडवतात. माझ्या बाबतीत तो अफवाद आहे. मी स्वतः सक्षम आहे. कारण कुठलीही समस्या असेल मी राजकारणामध्ये समाजकारण करता करता मग राजकारणाची समाजकारणामध्ये जे समस्या येतात ते सोडवण्यासाठी राजकारणा मध्ये आले आणि मी स्वतः सक्षम आहे. त्यामुळे मी माझ्या अपोजिटला कोणालाच प्रतिस्पर्धी असं समजत नाहीत. पण अपोजिटवाले म्हणजे अपोजिट पक्षातले लोक किंवा त्यांचे कार्यकर्ते हे स्वतः मला त्यांचे प्रतिस्पर्धी समजत असतील. कारण माझं जे कर्तृत्व आहे त्यातून मला नेतृत्व निर्माण झाले आणि आज मी जे काही बोलते ते माझ्या कामाचा आणि माझ्या नेतृत्वाची छबी आहे. राज्यात आणि केंद्रात दोन्हीकडे भाजपाची सत्ता आहे, सध्या पुण्यामध्ये राष्ट्रवादीची सत्ता आहे, तर काय वाटतं आगामी निवडणुकीमध्ये मनसेची सत्ता येईल? नक्कीच. कारण राजसाहेबांचे विचार आणि जर आता आपण पाहिलं तर नाशिकचा जो विकास राजसाहेबांनी करून दाखवला आहे किंवा आमच्या तिथल्या नगरसेवकांनी महापौरांनी जो करून दाखवला आहे तेच विजन आम्ही ते स्वप्न सेम मला इथं साकार करायचे, आम्हा पुण्यामध्ये साकार करायचे आमच्या पक्षातल्या सगळ्या नगरसेवकांना. आणि मला एक व्यथा अशी सांगावीशी वाटती माझ्या धनकुडीबद्दल प्रामुख्याने की माझ्या धनकुडीला 2 टर्म नगरसेवक, 2 टर्म नगरसेविका, नंतर आमदार, महापौर, स्थायी समिती अध्यक्ष, माझ्या धनकुडीचं नशीब एवढं चांगलं की सगळे मोठ्या पदाची लोकं माझ्या धनकुडीत आहेत. धनकुडींनी निर्माण केले ते. पण माझ्या धनकुडीची ही व्यथा आहे की तिच्यामध्ये काहीच इम्प्रूव्हमेंट त्यांनी केली नाही. माझी धनकुडी जशी पहिली म्हणजे स्वारगेटपासून धनकुडी हे 3 किलोमीटर अंतरावरचं उपशहर आहे, उपनगर आहे, तरीसुद्धा त्यामध्ये कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट झालेली नाही. ही माझ्या धनकुडची व्यथा आहे. ही मला व्यथा काढायची आहे माझ्या जनतेचे, माझ्या महिलांचे जे काही प्रश्न आहेत ते मला ह्या आगामी काळामध्ये सोडवायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे माननीय स्वर्गीय रमेशभाऊ वांजळे ह्यांचा जो कार्याचा वसा आहे तोच मला पुढं चालू ठेवायचा आहे. त्यांनी मनसे आपल्या दारी ही जी योजना लोकांच्या समस्यांना भेद पाडण्यासाठी निर्माण केली होती तीच पुढे मला कंटिन्यू करायची आहे. कारण माझ्या जनतेला कमीत कमी त्रास होईल आणि माझी धनकोडी कशी प्रस्थापितांच्या जाळ्यातून बाहेर पडून सर्वसामान्यांचा आवाज म्हणून धनकोडीमध्ये मनसेचा आवाज असेल आणि त्याच पद्धतीचं मला काम करायचं जे आमच्या साहेबांनी नाशिकमध्ये करून दाखवलं तेच मला धनकोडीमध्ये पण करायचं आहे. नक्कीच मॅम. मनसे दरबार नावाचा एक दरबार भरवून जनतेचा आवाज राजकारणात आणून विकासाची कामे करायची असे यांचे ध्येय परिपूर्ण करण्याची इच्छा आहे. जनवार्ता न्यूज पुणे.
संहितामध्ये पहा प्रभाग क्रमांक 29 धनकवडी मधील मनसेचे इच्छुक उमेदवार ऋषी सुतार यांची मुलाखत. महापालिका निवडणुकीचे रणसंग्राम सुरू झाले आहेत, पॅनल ठरले आहेत आणि उमेदवार प्रचारासाठी तयार झाले आहेत. मात्र या उमेदवारांनी आपल्या प्रभागाच्या विकासासाठी विकासाची काय कामे केली आहेत हे पाहणे एक उत्सुकता ठरणार आहे. तर आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक 39 धनकवडी आंबेगाव पठार येथील ऋषी सुतार, मनसेचे उमेदवार ऋषी सुतार यांच्यासोबत आपण जाणून घेऊयात. सर, आपल्याला राजकारणाचा कोणताही वारसा नसताना आपल्याला राजकारणात येण्याची प्रेरणा कशी निर्माण झाली? सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस राजसाहेबांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष स्थापन केला तेव्हा राजसाहेबांचे विचार पाहिले. तिथून आम्हाला एक समजलं की मराठी माणसाचं जर उद्धार होणार असेल तर या पक्षातच होईल, कारण की राजसाहेबांच्या पक्षात कधीच घराण्याशाही चालत नाही. म्हणून मी तो पक्ष निवडला. मनसेची कामे करण्याची पद्धत ही नेहमीच एक हटके स्टाईल म्हणून ओळखली जाते. तर या हटके स्टाईलने आपण आतापर्यंत कोणती आंदोलने केली आहेत? महाराष्ट्र सेनेमार्फत आम्ही आजपर्यंत डोनेशन मुक्त पुणे जिल्हा म्हणून एक आंदोलन राबवलं होतं एक महिन्याचं, की कुठल्याही पालकांना जर डोनेशन मागितलं तर त्यांनी आमच्याकडे संपर्क साधावा, त्यांना आम्ही आमच्या खळखट्याक पद्धतीने उत्तर देण्यात येईल. महागाई विरोधात आंदोलन केली आहे. आत्ता कृषी विद्यालयाला शेतकऱ्यांच्या मुलांना फी माफ व्हावी, म्हणजे फी अशा लोकांना माफ आहे की त्यांचं योगदान काहीच नाही पण ज्या शेतीजीवर संपूर्ण महाराष्ट्र जगतो आहे शेतकऱ्यांच्या मुलांना फी माफ नाही आहे, त्यांना फी माफ मिळावी म्हणून आम्ही त्याच्यावर 3 दिवस उपोषण केलं होतं. परत तुम्हाला सांगतो, आम्ही परप्रांतींच्याविरोधात आंदोलन केलेले आहेत. सतत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमार्फत कुठले ना कुठले आंदोलन करत आम्ही चालू ठेवलेले आहेत. या प्रभागातील विकासासाठी तुम्ही आतापर्यंत कोणती कोणती कामे केली आहेत? सगळ्यात महत्त्वाचं मॅडम असं की विकासासाठी काम करायला मला निवडून द्यावं लागेल, पण सत्तेच्या बाहेर राहून जी कामं केली आहेत ती मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. 2009 साली राजकारणात प्रवेश केला. सर्वप्रथम मी विचार काय केला की काम म्हणजे काय? काम म्हणजे रस्ते पाणी नाही, काम म्हणजे तुम्ही लोकांना किती उभं करताय. मग मी 6 महिन्याचा स्पोकन इंग्लिशचा मोफत कोर्स दिला. त्यानंतर आत्तापर्यंत 600 ते 700 महिलांना मोफत फॅशन डिझायनिंगचा कोर्स दिला आहे, ब्युटी पार्लरचा कोर्स दिला. दिल्लीला निर्भय प्रकरण झालं होतं तर त्याच्या जनजागृतीसाठी सिंधुताई सपकाळांचं मी इथं 1 दिवसाचं शिबिर ठेवलं होतं. त्यानंतर आम्ही 28 प्रकारचे जॅमजिली कोर्स शिकवलेत. असे ह्याच्यातून किमान आम्ही आत्तापर्यंत 200 ते 250 महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेत. असे वेगवेगळे प्रकारचे कंटिन्यू आम्ही काम असं करत राहतो की त्यातून लोकांचं सबलीकरण व्हावं, कुठेतरी त्यांच्या घराला हातभार लागावा, अशी आम्ही बऱ्याच प्रकारची कामं केली आहेत आत्तापर्यंत. आपण बोलला की विकासाची कामे करण्यासाठी राजकारणात यावं लागतं. जर तुम्ही येणाऱ्या आगामी निवडणुकीत जर निवडून आला तर तुमचं विजन काय असेल कामे करण्याचं? माझं सगळ्यात पहिलं विजन असेल की महिला सक्षमीकरण, कारण की जर महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला तर ती तिच्या घराला हातभार लावते, तिच्या घराला हातभार लावल्यामुळे तिचं घर स्थिर होतं आर्थिकदृष्ट्या. दुसरी गोष्ट, रस्ते पाणी हे तर तुम्ही टॅक्स भरता म्हणून ते होतं आहे, त्यामुळे ते तर होणारच, त्यात काही विषय नाही. त्याच्याबरोबर मुलांना कमी पैशात शिक्षण, जेनेरिक मेडिकल म्हणा, तुम्हाला सांगतो आपल्या भागात बाग नाही आहे, स्विमिंग पूल्स नाही आहेत, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि मी माझ्या जाहीरनाम्यामध्ये एक गोष्ट टाकणार आहे की 2 दिवसानंतर आमचा जाहीरनामा येईल तर त्याच्यावर 500 रुपयाच्या स्टॅम्पवर मी स्वतः लिहिलेला असेल की जो जाहीरनामा सांगितला आहे त्याच्यातील 70% जर कामं झाली नाही मी निवडून आल्यानंतर तर मी पुढच्या निवडणुकीला उभा राहणार नाही, हा माझा लोकांना शब्द आहे. सर, आपल्याला राजकारणाचा वारसा नसतानाही आपल्याला राजकारणात येण्याची प्रेरणा कशी मिळाली? राजकारणात यायची प्रेरणा मला राजसाहेबांचे विचार मी ऐकले ज्यावेळेस साहेबांनी पक्ष स्थापन केला, त्या दिवसापासून मला एक गोष्ट लक्षात आली की जर राजकारणामध्ये राहून तुम्हाला समाजकारणाची कामं करायची असेल तर राजसाहेब ठाकरे हेच नाव आहे, त्यामुळे मी या पक्षाची त्या दिवशी निवड केली. मनसेची कामे ही नेहमी एक हटक्या पद्धतीने असतात, त्याला एक मनसे स्टाईल म्हणून ओळखलं जातं. तर अशा प्रकारची मनसेची कामे करताना आपण किंवा वेगवेगळी कामे पूर्ण करताना काही आंदोलने केली असतील तर काय कामे केली आपण, काय आंदोलने केली आपल्या? आत्तापर्यंत मनसे स्टाईलने आम्ही डोनेशन मुक्त पुणे जिल्हा म्हणून पुणे शहरात 1 महिन्याचं संपूर्णपणे आंदोलन राबवलं होतं. त्यात आम्ही बऱ्याचशा विद्यार्थ्यांना विदाऊट डोनेशन ॲडमिशन दिली, शेतकऱ्यांच्या मुलांना फी माफ व्हावी यासाठी आम्ही आंदोलन केली आहेत, ती आमची सक्सेस झाली आहेत.
दिल्लीमध्ये निर्भया प्रकरण झालं होतं त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं होतं इथे. अशा मी बऱ्याच प्रकारचे आंदोलन चालू ठेवलेले आहेत. या प्रभागातील विकासासाठी तुम्ही कोणकोणती सामाजिक कामे केली आहेत? या प्रभागाच्या विकासासाठी मी सगळ्यात महत्त्वाचं असं की महिला सबलीकरण हे केलेले. बरेचसे कोर्स आम्ही त्यामार्फत दिलेत. मसाल्याचे कोर्स असतील, फॅशन डिझायनिंगचे कोर्स असतील, ब्युटी पार्लर असेल, की जेणेकरून त्यातून महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा. परत रेल्वे भरतीच्या आंदोलनात आम्ही बऱ्याचशा मुलांना परीक्षेस बसवण्यासाठी मदत केलेली आहे, नोकरी मिळण्यासाठी मदत केलेली आहे. परत 6 महिन्याचा मोफत स्पोकन इंग्लिश ठेवला होता कोर्स आम्ही. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आम्ही या प्रभागामध्ये केल्या आहेत. आम्ही तर ही जी कामं केली आहेत आम्ही ही समाजकारण राजकारण यामार्फत केली, पण याच्या पुढं जर आम्हाला काही कामं करायची असेल तर त्याला सत्तेची जोड ही गरजेची आहे. आपण बोला की सामाजिक कामे करण्यासाठी सत्तेची जोड लागते, त्यामुळे राजकारणात येण्याची गरज असते. मग आपण राजकारणात येऊन तुमचे विजन काय, जर तुम्ही आगामी निवडणुकीत निवडून आले तर तुमचे विकासाचे काय विजन असते? विजन सगळ्यात महत्त्वाचं असं की आपल्या भागामध्ये लघुउद्योग उभे करणं, ज्यातून लोकांना स्वयंरोजगार जातील. एखादं चांगलं छानसं गार्डन असावं, स्विमिंग पूल असावा, की मुलांना खेळायला जागा असावी, त्याच्या पलीकडे जाऊन जेनेरिक मेडिकलचं उद्घाटन करावं, जेनेरिक मेडिकल चालू करावं, असे 4-5 विजन आमच्या डोक्यात आहेत. पण त्याला आम्हाला सत्तेची गरज आहे. जर लोकांनी यावेळेस आम्हाला निवडून दिलं तर आम्ही 100% ते काम करू. सर, आपण आपला राजकीय प्रतिस्पर्धी कोणाला समजता? खरं सांगू, राजकीय प्रतिस्पर्धी मी कुणालाच धरत नाही आत्ता, कारण की समोरच्या पक्षात, भारतीय जनता पार्टीच्या पक्षात तर घराणेशाही चालती. आत्ता BJP आमदाराने प्रभाग क्रमांक 39 सख्ख्या पुतण्याला तिकीट दिलं आहे, म्हणजे त्या माणसाला विकासाची भूक नाही आहे, त्याला स्वतःचं घर भरण्याची भूक आहे. दुसरीकडे जर तुम्ही पाहाल राष्ट्रवादीकडे, तर सगळे उमेदवार आहेत त्या पक्षामध्ये स्वतःच्या पक्षाची लोक नसतील तर ते काय विकास करणार? काही गुंड प्रवृत्तीचे आहेत, काही लोकांनी पक्षांतर करून गेलेले आहेत. त्यामुळे आमच्या नजरेत हे आमचे प्रतिस्पर्धी नाही आहेत, कारण की ह्यांची ह्यांच्या पक्षांवर निष्ठा नाही आहे. ह्यांच्या पक्षात घराणेशाही आणि सेटलमेंट चालती. म्हणून आम्हाला जनता 100% न्याय देईल अशी आम्हाला गॅरंटी. सर, केंद्रात भाजपाची सत्ता आहे आणि राज्यातही भाजपाची सत्ता आहे, सध्या पुण्यामध्ये राष्ट्रवादीची सत्ता आहे, तर काय वाटतं येणाऱ्या निवडणुकीमध्ये मनसेची सत्ता येईल? पुण्यामध्ये मनसेची सत्ता तर येणार, त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, प्रभाग क्रमांक 39 चारही सीट ही मनसेची असणार आहेत. त्याचं कारण असं की या भागात सगळी कामं अर्धवट झालेली आहेत. अगदी तुम्ही आता जाता जाता राष्ट्रवादीच्या नगरसेवकाने आत्ता एक उद्घाटन केलेलं आहे शरदचंद्र पवारांच्या नावाने, त्याचं कामच अर्धवट आहे तरी उद्घाटन केलं आहे. म्हणजे काय, मतं मागण्यासाठी खोटं बोलायचं? बरं, उद्घाटन केलं तर चालू करायचं, बरं चालू नाही केलं तर उद्घाटन कशाला करायचं? जर तुम्ही आता राजमुद्रा सोसायटीमध्ये गेले, अगदी दौलतनगरला गेले, तर रस्त्याची कामं अर्धवट पडलेली आहेत. म्हणजे तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर कामं करता आणि लोकांना मतं मागायला जाता. आता जनता फार जागरूक झालेली, त्यामुळं आम्हाला 100% गॅरंटी की आमचा पॅनल विजयी होणार. जनता जागरूक झाली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 39 पॅनल, आमचा पॅनल हा मनसेचाच पॅनल असेल असे ऋषी सुतार यांचे म्हणणे आहे. पाहू आगामी निवडणुकीमध्ये काय होईल. जनवार्ता न्यूज पुणे. नमस्कार, आपला प्रभाग आपला नेता या कार्यक्रमात आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 27 कोंडवा खुर्द मिठानगर या प्रभागातून संभाजी ब्रिगेडचे उमेदवार सुभाष भोसले यांना भेटायला. त्यांना संभाजी ब्रिगेडकडून अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे. आता त्यांची येत्या निवडणुकीसाठी काय ध्येयधोरणं आहेत आणि कशा पद्धतीने त्यांनी आता नियोजन केलं आहे निवडणुकीचं, हे त्यांच्याकडून जाणून घेऊयात. भाऊ नमस्कार. नमस्कार मॅडम. काय सांगाल, आता अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे संभाजी ब्रिगेडकडनं, काय तुम्हाला वाटतं आणि कशा पद्धतीने आता कामांना वेग आलेला आहे? वास्तविकता आजपर्यंत सामाजिक कार्यकर्ता हा बाजूला राहिलेला राजकारणच फक्त होत गेलेले. राजकारणाकडेच लोकांचं कल असतो, पण सामाजिक ध्येयधोरणं बाजूला राहतात. जातीभेद, समसमानता नसती. आता ह्या सर्व संदर्भात आजपर्यंत 25-30 वर्षाचा हा अनुभव आहे राजकारणाचा. जरी पूर्ण राजकीय अनुभव जरी नसेल,
तर राजकीय ध्येयधोरणं काय असतात आणि कामं कशी केली जातात हे सर्वांचा अनुभव आहे. त्यामुळं आता असं आपण ठरवलं की हे जो काय भ्रष्टाचार वगैरे होतो, भ्रष्टाचार कशा पद्धतीनं होतो, टेंडरशिप कशी होती, टेंडरमधून कसे पैसे वाटप केले जातात, हा जो प्रकार आहे हा कमीत कमी बंद व्हायला पाहिजे. एकदा केलेलं काम हे 4 वर्ष 5 वर्ष टिकलं पाहिजे, नाहीतर 4 दिवसात परत रस्ता उकडला पाहिजे, त्याच्यानंतर ड्रेनेज लाईन टाका, त्याच्यानंतर रस्ता करा, त्याच्यानंतर परत पाईपलाईन टाका. ह्या अशा ज्या काय प्रकार चालले ते त्या सर्व काही ह्या ज्या काही आहेत ते अगोदरचपासून सर्व तयार करून नंतर पक्का रस्ता केला. तो रस्ता असा कळायला पाहिजे की कायमचा तो 2 वर्ष 4 वर्ष 5 वर्ष 10 वर्ष कायमस्वरूपी टिकलं पाहिजे अशी काही ध्येयधोरणं आहेत. आणि हे जे राजकारण चालतं ते राजकारण न करता समाजकारण, 100% राजकारण 100% समाजकारण, समाजकारणातूनच राजकारण केलं पाहिजे आणि त्या मतदारांवर पोचलं पाहिजे. त्या मतदारांना काय पाहिजे काय नाही आहे, त्यांची अपेक्षा काय आणि वास्तवात मतदारांकडून ही अपेक्षा आपण घेतली पाहिजे. मी काय करतो म्हणण्यापेक्षा मतदारांना काय पाहिजे आणि त्यांच्याकडून काय अपेक्षा आपल्या आहेत हे आपण पाहिलं पाहिजे, ओळखलं पाहिजे. आणि माझी ही ध्येयधोरणं आहेत राजकारण हा राजकारणाच्या ठिकाणी, पण समाजकारण कसं केलं समाजकारणातून राजकारण करायची इच्छा आहे. बघू आता काय होतं. आज जे प्रस्थापित आहेत त्या प्रस्थापितांच्या विरोधात उभं आहे. सामाजिक कार्यकर्ता म्हणूनही निस्वार्थीपणाने काम केलेलं आहे. आता याच्यानंतर मतदारांवर हे अवलंबून आहे. मतदारांना आपण हीच विनंती करणार की बाबा एक सच्चा कार्यकर्ता आहे, सामाजिक ध्येयधोरणं करून समोर आलेला आहे, निस्वार्थीपणाने आहे, कोरी पाठी आहे. संभाजी ब्रिगेडची पण कोरी पाठी आहे आणि माझीही कोरी पाठी आहे. त्यानिमित्ताने मी आता समोर येत आहे, लोकांना आव्हान करत आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातला 0 बजेटवरचा कुठंही खर्च न करता, परंतु त्या मतदारांना 5 पैशाचा कुठं विनियोग न करता, त्या मतदारांना कुठलाही खर्च न करता त्यांची कामं कशी होती कडे मी कटाक्ष टाळ. तुम्ही आता म्हणलात की संभाजी ब्रिगेडची पाठी कोरी आहे. संभाजी ब्रिगेड पहिल्यांदाच नाव महानगरपालिका निवडणुकीसाठी उतरते. त्यांचं समाजकारण भरपूर आहे, राजकारणाचा थोडासा अनुभव कमी आहे. हे एक वादळ आहे. आता त्या वादळाची सुरुवात झालेली महानगरपालिका निवडणुकीमधूनच, तर कुठेतरी वादळापूर्वीची शांतता आहे असं वाटते का? नाही, शांतता आहे, शांतता असतीच, तसा काही मुद्दा नाही. जरी नवीन असेल ते संघटना सामाजिक कार्यातूनच आलेली आहेत आणि कुठलाही पक्ष जरी असेल तो पहिला सामाजिक कार्यातच असतो, संघटनेतच असतो, कुठेतरी त्यांची संघटनाच असते आणि तो आस्ते आस्ते परत तो राजकारणात येतो. आणि खरं जर मनापासून जर केलं तर समाजकारणातून राजकारण करता येतं. समाज आजपर्यंत असं म्हणलं जातं 50% राजकारण 50% समाज, तर आमचं तर असं म्हणणं 100% राजकारण 100% समाजकारण. समाजकारण केलं तरच ते 100% राजकारण सक्सेस होऊ शकतं. नवीन जरी असेल तरी निमित्ताने सर्व हे होऊन जातं. प्रस्थापित जेवढे काही आहेत ते प्रस्थापींना लोक कंटाळलेले आहेत, वैतागलेले आहेत, तेच तेच चेहरे, तेच तेच घराणेशाही, त्याच्यापैकी वेगळं काहीतरी बदल लोकांना आणि नवीन पार्टी काहीतरी करू शकेल ही त्यांना अशा अपेक्षा असतात. महानगरपालिका निवडणुकीमध्ये संभाजी ब्रिगेडचं पहिलंच पाऊल आहे आणि संभाजी ब्रिगेडने त्यांचे अधिकृत उमेदवार पण जाहीर केलेले आहेत. तर आता इथून मागे जो जे बाकीच्या पक्षांकडनं जे सत्तेत होते पक्ष, त्या पक्षांकडनं जे काही भोंगळ कारभार झालेले आहेत, म्हणजे त्यांच्या खूप काही योजना आहेत त्या रखडलेल्या आहेत, काही योजना आहेत त्या कागदोपत्री आहेत, तर संभाजी ब्रिगेड येत्या निवडणुकीमध्ये जर महानगरपालिकेमध्ये येऊ शकली, म्हणजे संभाजी ब्रिगेडचे 1-2 कार्यकर्ते जरी ते महानगरपालिकेमध्ये बसले, तर जो काही कारभार चुकीचा झालेला आहे तो आता इथून पुढे सुरळीत करणार का संभाजी ब्रिगेड? 100% सुरळीत करणार. वास्तविक पाहता मनाची तीव्र इच्छा पाहिजे, काम करण्याची इच्छा पाहिजे. जे सामाजिक कार्य काम करणारे असतात पण राजकारण करणारे नसतात त्यांची तीव्र इच्छा असते. आमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता त्याला कशाची अपेक्षा नाही काय नाही, समाजाची आवश्यकता असते आणि ऑटोमॅटिक सर्व आर्थिक सहाय्य आपोआप होऊन जातं कुठल्याही गोष्टीला. पूर्ण अशातला भाग नाही. आणि हे जो भोंगळ कारभार जो चाललेला असतो, फक्त मांडोली हा जो प्रकार चालला असतो, तो कुठेतरी बंद व्हायलाच पाहिजे आणि कुणीतरी सुरुवात केलीच पाहिजे ना. सुरुवात केल्याशिवाय तर होणारच नाही ना. असं आपण म्हणून हे काय होणार आहे ते काय होणार आहे असा मुद्दाच येत नाही आहे. तीव्र इच्छा पाहिजे आणि जिथं काही असं चालले असेल तिथं तीव्र आपण विरोध करणारच, केलाच पाहिजे. आता तुमच्या कार्याचा थोडासा आढावा घेऊयात, कारण तुम्ही आता सामाजिक कार्य भरपूर केले, तर कशा पद्धतीचं सामाजिक कार्य होतं आणि कशी वाटचाल राहिली तुमची सामाजिक कार्य? वास्तव आता 1982 साली एक माझे मित्र होते ससून हॉस्पिटलमध्ये, तिथून खरी अर्थाने सुरुवात झाली. ससून हॉस्पिटल नर्सिंग सेक्शन कामगार संघटने ह्याची जी काही संघटना होती त्या संघटनेमध्ये ते कार्यकर्ते होते आणि एक तिथून सुरुवात झाली. मग ते बोर्ड लिहिणं असेल किंवा काय असेल, मतदारपर्यंत त्यांचे जाणं असेल, इथून जी सुरुवात झाली ते एक प्रकारचा धडा तिथून शिकायला मिळाला. 1983-84 साली मग रक्तदानाचा कार्यक्रम माझ्या स्वतःच्या पुढाकाराने त्यावेळेला 34 लोकांचं रक्तदान शिबिर आयोजित केलं. परत त्या पिरियडमध्ये 85 आरोग्य शिबिर
त्याच्यानंतर 87, 88, 89 मध्ये रक्त आरोग्य शिबिर वगैरे बाकीचे सर्व प्रकार, त्याच्यानंतर भव्य बक्षीस योजना, या असे करत करत माझा जो स्वतःचा बसस्टॉपच्या बाजूला जो स्टॉल वगैरे होता तर तिथं मी बसले बसले मग हे जे PMT जे पत्रव्यवहार वगैरे जे तिथून करायला सुरुवात केली की PMT वेळेवर न येणे, गर्दी असणे, आणि 22 वर्षापूर्वीचा तो काळ होता. PMTची जी सुरुवात केली 181, 191 ह्या ज्या काही बसेस होत्या त्याच्याचे काही मार्ग विस्तारित वगैरे ते केले, ह्यासाठी एक वर्ष, दोन वर्ष, दोन पाच वर्ष करत गेलो. आणि त्याच्यानंतर जी सुरुवात झाली ती सामाजिक कार्याची सुरुवात झाली. मग त्याच्यानंतर राजकारणात प्रवेश, राजकारणामुळं लोकांना फक्त मदत करणं, जे काही पक्षाचे उमेदवार असतील त्यांना ते निवडणूक प्रक्रियेमध्ये राबून त्यांची जी काही कामं करतं असं करता करता आलं. आणि आता सरतेशेवटी असं मी ठरवलं की बाबा कुठंतरी आपण हे थांबलं पाहिजे या प्रस्थापितांच्या विरोधात. आपल्याला कोणाचा विरोध नाही आहे, पण हे जे लोकांना अपेक्षित आहे, जे लोकांना हवं आहे ते आपण देण्याचा प्रयत्न करणार. तुमची आता उमेदवारी पण झालेली आहे आणि आता तुम्ही एक अधिकृत उमेदवार पण आहात. आता येत्या महानगरपालिका निवडणुकीसाठी तुम्ही तुमच्या मतदार वर्गाला काय सांगाल, कारण संभाजी ब्रिगेड हा मतदारांना नवीनच आहे. संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता म्हणून आणि संभाजी ब्रिगेडचे एक अधिकृत उमेदवार म्हणून तुम्ही तुमच्या मतदार वर्गाला काय सांगाल? आता संभाजी ब्रिगेड नवीन पक्ष आहे, सर्व आहे, संघटित आहेत, संघटनात्मक काम करतात, ठीक आहे, काय हरकत नाही. राजकारण आणि संघटना ही वेगळी असते, परंतु माझा चेहरा जो आहे तो सामाजिक ध्येयधोरणाचा चेहरा आहे. मी आजपर्यंत जे काही सामाजिक कार्य केलं निस्वार्थीपणाने काम केलेले, मी माझा चेहरा तर दाखवणार, त्याला पक्षाचं कुठेतरी लेवल पाहिजे. ग्राउंड लेवलवर मी जरी असेल तर पक्ष कुठेतरी उभा राहिला पाहिजे आणि त्या पक्षालाही कुठेतरी ताकद मिळली पाहिजे. आणि आजपर्यंत जे काही झालेलं विरोधासाठी विरोधाचं राजकारण नाही होत, की कुठेतरी विरोध करायचं म्हणून करणार नाहीत, की जिथं कुठं अन्याय होत असेल, विरोध करत असेल, त्या विरोधासाठी कुठेतरी सांगायचं. मतदारांना हे सर्व अपेक्षित, मतदारांना पैसा वगैरे धन दौलत काही लागत नाहीत, सर्वात महत्त्व काम करणारा कोण आहे आणि आपल्यापर्यंत कोण येणार आहे हेच अपेक्षित असतं त्यांना. प्रभाग क्रमांक 27 कोंडवा खुर्तम मिठानगर या प्रभागातून संभाजी ब्रिगेडचे अधिकृत उमेदवार सुभाष भोसले यांच्याशी आपण आज बातचीत केली. त्यांच्याकडून त्यांना त्यांनी येत्या महानगरपालिका निवडणुकीसाठी काय ध्येय आणि काय स्वप्न त्यांच्या प्रभागासाठी आहेत हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेतलं. त्यांना महानगरपालिका निवडणूक जिंकून येण्यासाठी जनवार्ता न्यूजकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद मॅडम, ह्याच तुमच्या शुभेच्छा कायम असो आणि हीच आमची परमेश्वर चरणी पण प्रार्थना. प्रभाग क्रमांक 7 मधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या निलेश निकम, रवींद्र ओरसे, धनश्री चव्हाण आणि आशा साने यांना अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे. आता त्यांच्या येत्या निवडणुकीमध्ये काय ध्येय धोरण आहेत आणि कशा पद्धतीने त्यांचा प्रचार चालू आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सक्षम असं पॅनल हे या वॉर्डातनं अधिकृत उमेदवारी मिळवलेली आहे आणि त्यांचा प्रचार ही जोरदार चालू आहे. कशा पद्धतीने त्यांचा प्रचार चालू आहे आणि कशा पद्धतीने त्यांना आता कामांना जोर धरला आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. भाऊ नमस्कार, आता प्रचाराला सुरुवात झालेली, अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली, आता काय तुमची ध्येय आहे आणि प्रभागासाठी काय विजन तुम्ही नजरेसमोर ठेवले? या प्रभागामध्ये आता जे आम्ही कस्तुरबा वसाहतमध्ये फिरतो त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी लोकांची तक्रारी पाण्याची, पुरेसं पाणी येत नसल्यामुळे लोकांनी जमिनीमध्ये खड्डे करून त्याच्यामध्ये लोक पाणी सोडतात आणि ते भरतात. तर सगळ्यात प्रथम ही पाण्याची समस्या सोडवण्याचं आमचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पॅनलचं आमचं प्राधान्य राहील. त्याचप्रमाणे अनेक गल्ली बोळांमध्ये इतर लाईट नाही आहे. आम्ही ज्या प्रभागामध्ये राहत होतो, आम्ही काम करतो, त्या ठिकाणी आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी, म्हणजे सानेताई असतील, आमचे ओरसेताई असतील, मी स्वतः असेल, आम्ही गल्ली बोळांमध्ये आम्ही लाईटी बसवून दिल्या आणि नागरिकांची सोय केली. नगरसेवकांचं काम काय, तर त्यांनी मूलभूत सुविधा ज्या आहेत किंवा स्ट्रीट लाईट चांगल्या पाहिजेत, रस्ते चांगले पाहिजेत, त्या ठिकाणचे ड्रेनेज लाईन्स चांगले पाहिजे. आता या परिसराचे आम्ही जर पाहणी केली असता आणि आम्ही फिरतोय तर आम्हाला सगळ्याच गोष्टी या ठिकाणी आम्हाला अशा दुर्दैवी या नागरिकांच्या वाट्याला आल्यात. इथले नगरसेवक निष्क्रिय होते, त्यांनी कामं केलेली नाहीत, त्यामुळं मला खात्री आहे की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे सगळ्याच्या सगळे जे नगरसेवक, म्हणजे माझे सहकारी रवींद्र ओरसे आहेत, त्याचप्रमाणे आमच्या नगरसेविका सानेताई यासुद्धा पाटील इस्टेटमध्ये निवडून आलेल्या आहेत, त्यासुद्धा ह्या प्रभागामध्ये आता निवडणूक लढवत आहेत. आमच्या ST कॅटेगरीतल्या धनश्रीताई आणि मी स्वतः खुल्या गटामधनं आम्ही ही निवडणूक लढवत आहे.
पवार साहेबांनी अतिशय विश्वासाने आमच्यावरती ही जबाबदारी टाकलेली आहे आणि मला खात्री आहे या वसाहतीतील सर्व नागरिक हे आम्हाला आशीर्वाद देतील. काही नागरिकांनी तर या ठिकाणी आमच्यासाठी प्रार्थनाही केलेल्या आहेत आणि त्यांना आम्ही हवे आहोत आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ह्या भागातले पूर्वीचे जे कार्यकर्ते आहेत आमच्या शीलाताई भालेराव असतील, आमच्या सोडीताई असतील, आमच्या सातवताई आहेत आणि या भागातील मागी नगरसेविका उषाताई असतील, ह्या सगळ्यांनी चांगली कामं या ठिकाणी केली. आज मी बघतो या ठिकाणी आमचे जे कार्यकर्ते आहेत धनंजय कांबळे वगैरे सगळी मंडळी इतके त्यांना घरन घर माहिती आहेत. अतिशय धनंजय वाघमारे अतिशय चांगली कामं या लोकांनी केलेली आहेत आणि वार्ड अध्यक्ष आहेत आमचे ती सुद्धा अनिल शिंदे ही सगळी मंडळी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत. त्यांना घरन घर माहिती आहे. ही सगळी कार्यकर्त्यांची जी नसा नसत त्यांच्यामध्ये भिनलेलं आहे हे मला जेव्हा आम्ही फिरतो आहे आणि आम्हाला ते घरन घरामध्ये प्रत्येक मावशीशी प्रत्येक माणसाशी त्यांच्या नावानिशी आम्हाला हाक मारून ते आम्हाला त्यांचं इंट्रोडक्शन करून देतात आणि मला खात्री आहे ह्यांच्या सगळ्यांच्या ताकदीवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ह्या ठिकाणी विजय झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नाही आता आमचं ठरलेलं आहे, आम्ही चारही उमेदवारांनी आमचं ठरलेलं आहे की आम्ही फक्त काम आणि फक्त कामच करणार आहे आणि ह्या भागासाठी आमचे प्रतिनिधित्व आम्ही देऊ शकलो नाही या भागाला म्हणजे इथल्या आपल्या इंदिरानगर आणि कस्तुरबासाठी. तर आम्ही ठरवलेलं आहे की ज्या धनश्री चव्हाण ज्या उमेदवार असतील या निवडून आल्यानंतर आम्ही त्यांना इथं एक घर घेऊन देऊन ह्या वस्तीचा सगळा कारभार त्यांच्याकडे देण्याचं काम आम्ही नक्कीच येत्या काळामध्ये करू आणि आम्ही नक्कीच चांगलं काम करून दाखवू आणि 24 तास आम्ही अवेलेबल राहू. कधी फोन आमचा स्विच ऑफ असणार नाही, आम्ही 24 तास आमचा फोन चालू असेल. गेल्या पंच नमस्कार, मी आशा साने. नमस्कार, मी आशा साने. मी पाटील इस्टेट भागातनं निवडून आलेली आहे. जे 5 वर्षात मी जे कामं केलेली आहेत, जे 5 वर्षात कामं केलेत त्याच्या अधिक मी कामं करून दाखवून काकी. मी बी झोपडपट्टीमध्येच राहते, झोपडपट्टीतल्या समस्या मला माहिती आहेत. मी आजीदादांनी जो विश्वास आम्हाला टाकून तिकीट दिलेलं आहे त्याला आम्ही तडा जाऊ देणार नाही. मला पक्षाने नव्याने संधी दिली यावेळेस निवडणूक लढवण्याची आणि या भागामध्ये निवडून आल्यानंतर सांगितल्याप्रमाणे की या भागामध्ये घर असेल किंवा राहायला येईन किंवा ऑफिस पण असू शकेल तर नक्कीच त्या संधीचं मी सोनं करेल आणि या भागातल्या लोकांसाठी मी काम करेन. हो हो होणार आहे. हो प्रभाग क्रमांक 7 मधून राष्ट्रवादीचं हे पॅनल आहे. या पॅनलला जनवार्ता न्यूज कडून हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस आणि याचबरोबर आजचे जनवार्ता बातमीपत्र संपले. उद्या पुन्हा भेटू याच वेळी. नमस्कार.